तर आजचा चॅप्टर आहे अमाइन्स. What about the amines? We know that amines are the derivatives of ammonia and they are obtained by replacing one, two, or all of the three hydrogen atoms of ammonia by alkyl or aryl groups. अमोनिया मॉलिक्यूल मध्ये त्याचं स्ट्रक्चर आपल्याला माहिती आहे. सेंट्रल नायट्रोजन आहे. या नायट्रोजनला 3 हायड्रोजन अटॅच आहेत. सेंट्रल नायट्रोजन कडे एक लोन पेअर आहे की ज्याच्यामधला जो सेंट्रल नायट्रोजन हा sp3 हायब्रिडायझेशन दाखवतोय आणि त्याचा जो शेप आहे तो पिरॅमिडल किंवा त्याला आपण डिस्टॉर्टेड टेट्राहेड्रल या पद्धतीने म्हणू शकतो. आता हा जो काही अमोनिया आहे त्या अमोनियाचे डेरिव्हेटिव्ह म्हणजे अमाइन्स. मग या अमोनियामध्ये असणारे जे 3 हायड्रोजन आहेत पैकी एक किंवा 2 किंवा तिन्हीचे तिन्ही जर आपण हायड्रोजन काढले आणि त्या ठिकाणी अल्काइल ग्रुप जर सबस्टिट्यूट केले किंवा अराइल ग्रुप सबस्टिट्यूट केले असतील तर मिळणारा जो काही ऑर्गॅनिक कंपाऊंडचा क्लास आहे त्यांना आपण अमाइन्स असं म्हणणार आहे. तर आजचा जो टॉपिक आहे तो अमाइन्स. So definition of the amines is that the derivatives of ammonia obtained by replacing 1, 2 or all of the 3 hydrogen atoms by alkyl or aryl group. या पद्धतीने दिसतंय आपल्याला पहिलं कंपाऊंड आहे की CH3NH2 that is methyl amine, C6H5NH2 that is aniline aromatic one. तिसरं कंपाऊंड आहे डायमेथिल अमाइन आणि चौथं कंपाऊंड आहे ट्रायमेथाइल अमाइन. सो दीज आर द अमाइन्स. पैकी पहिलं, तिसरं आणि चौथं ॲलिफेटिक या वर्गामधलं आहे. तर 2 नंबरचं जे ॲनिलिन आहे ते ॲरोमॅटिक या वर्गातलं आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा आहे स्ट्रक्चर ऑफ अमाइन. आता जस्ट आपण सांगितलं की अमाइन हे अमोनियाचे डेरिव्हेटिव्ह आहेत. त्या अमोनियाचे 1, 2 किंवा तिन्हीचे तिन्ही हायड्रोजन ॲटम काढायचे आहेत आणि त्या ठिकाणी अल्काइल किंवा अराइल ग्रुप तुम्हाला सबस्टिट्यूट करायचा आहे. मिळणारे जे कंपाऊंड आहे ते अमाइन आहे. लक्षात घ्या जे काही अमाइनचं स्ट्रक्चर आहे इज सेम एज टू दॅट ऑफ अमोनिया. अमोनिया प्रमाणच आहे. सेंट्रल नायट्रोजन हा sp3 हायब्रिडाइज्ड आहे. त्याच्याकडे 3 बॉन्ड पेअर आहेत, एक लोन पेअर आहे आणि त्याचा जो जॉमेट्रिकल शेप आहे तो पिरॅमिडल आहे. फरक फक्त पडतोय कुठं तर जो स्टँडर्ड टेट्राहेड्रल शेप आहे 109 डिग्री 28 मिनिट. मग त्याच्यामध्ये 109 डिग्री 28 मिनिट जो स्टँडर्ड बॉन्ड अँगल आहे टेट्राहेड्रलचा त्याच्यापेक्षा कमी बॉन्ड अँगल अमोनियामध्ये झालेला तुम्हाला दिसून येईल. मग अमोनिया मधला जो बॉन्ड अँगल आहे तो किती आहे तर 107 डिग्री आणि 35 मिनिट. आणि जेव्हा अमोनिया पासून आपण अमाइन तयार करतोय बाय सबस्टिट्यूटिंग अल्किल ग्रुप त्या ठिकाणी सबस्टिट्यूट करतोय आणि अमाइन मध्ये रूपांतर केल्यामुळं या अल्किल ग्रुप मध्ये जो फोर्स ऑफ रिपल्शन आहे लक्षात आलं. अल्किल ग्रुप हे बल्की ग्रुप आहेत आणि हे बल्की ग्रुप एकमेकाला रिपेल करत आहेत. त्यामुळे तो जो काही फोर्स ऑफ रिपल्शन आहे त्याच्यामुळं परत जो बॉन्ड अँगल अमाइन्स मध्ये असणार आहे दॅट इज CNC किंवा CNH हा जो काही बॉन्ड अँगल आहे तो 108 डिग्री इतका आहे. दॅट इज इन ट्रायमिथाइल अमाइन. तर स्ट्रक्चर पूर्णपणे अमोनिया प्रमाणाचं आहे. पिरॅमिडल शेप आहे. sp3 हायब्रिडाइज्ड नायट्रोजन आहे. 3 बॉन्ड पेअर आहेत, एक लोन पेअर आहे. बॉन्ड अँगल 108 डिग्री या पद्धतीने असेल. नाउ नेक्स्ट इज क्लासिफिकेशन. जस्ट आपण व्याख्येमध्ये सांगितल्या पद्धतीनं 1, 2 किंवा तिन्हीचे तिन्ही आपण हायड्रोजन काढणार आहे, अल्किल ग्रुप ठेवणार आहे आणि या पद्धतीनं तयार होणारे जे काही अमाइन्स आहेत ते एकूण 3 प्रकारचे आहेत. पैकी पहिला प्रकार आहे प्रायमरी अमाइन, दुसरा प्रकार असेल सेकंडरी अमाइन आणि तिसरा प्रकार आहे तो टर्शरी अमाइन.
प्रायमरी अमाइन कुणाला म्हणता येईल? द अमाइन्स विच आर ऑब्टेन्ड बाय रिप्लेसिंग ओनली वन हायड्रोजन एटम ऑफ अमोनिया बाय अल्काइल और अराइल ग्रुप आर नोन एज प्रायमरी अमाइन. सो दे कॅन बी रिप्रेझेंटेड बाय RNH2. RNH2 ने त्यांचं रिप्रेझेंटेशन केलं जातं. आणि जो काही NH2 ग्रुप आहे हा NH2 ग्रुप प्रायमरी अमाइनचा फंक्शनल ग्रुप आहे की ज्याला एमिनो ग्रुप असं म्हटलं जातं. सो द ग्रुप NH2 इज नोन एज एमिनो ग्रुप. दुसरा जो वर्ग आहे तो सेकंडरी अमाइन. सो अमाइन्स विच आर ऑब्टेन्ड बाय रिप्लेसिंग टू हायड्रोजन एटम्स ऑफ अमोनिया बाय टू अल्काइल और अराइल ग्रुप आर नोन एज सेकंडरी अमाइन. So these secondary amines can be represented as RNHR. RNHR या पद्धतीने आपण त्यांचं वर्गीकरण करू शकतो. And they secondary amine having functional group that is NH. That NH group is referred as imino group. हा जो NH2 ग्रुप आहे सॉरी NH ग्रुप आहे त्याला इमिनो ग्रुप असं म्हटलं जातं. आता हे सेकंडरी अमाइन आहे त्यांचं परत वर्गीकरण केलं जातं सिंपल सेकंडरी अमाइन आणि मिक्स्ड सेकंडरी अमाइन डिपेंडिंग अपॉन द अल्काइल ग्रुप अटॅच्ड टू द NH फंक्शनल ग्रुप. ह्या NH या फंक्शनल ग्रुपला जे दोन अल्काइल ग्रुप जोडलेले आहेत त्यांच्यानुसार सिंपल आणि मिक्स्ड असे दोन प्रकार त्या ठिकाणी सांगता येईल. सिंपल सेकंडरी अमाइन मध्ये दोन्ही अल्काइल किंवा अराइल ग्रुप सारखेच असणार आहेत. मिक्स्ड सेकंडरी अमाइन मध्ये हे दोन अल्काइल किंवा अराइल ग्रुप वेगवेगळे असणार आहेत. देन थर्ड कॅटेगरी इज दॅट टर्शियरी अमाइन. तिसरी जी कॅटेगरी आहे ती टर्शियरी अमाइन. द अमाइन्स विच आर ऑब्टेन्ड बाय रिप्लेसिंग ऑल द थ्री हायड्रोजन एटम्स ऑफ अमोनिया बाय अल्काइल ग्रुप और अराइल ग्रुप आर नोन एज टर्शियरी अमाइन. मग यांच्यात जे काही फंक्शनल ग्रुप आहे तो टर्शियरी नायट्रोजन की ज्याला नायट्राइल असं म्हटलं जातं. सो टर्शियरी नायट्रोजन or nitrile is the functional group of tertiary amine, and these tertiary amine can also be classified again into two classes, simple and mixed. If all these three alkyl groups are same, then that belonging to the simple, and all these three alkyl or aryl groups are different, then that belonging to the mixed. So that's all about the classification of amine. Next which nomenclature. हे जे काही अमाइन्स आहेत त्यांचं नॉमेनक्लेचर नेहमीप्रमाणे दोन सिस्टीमच्या सहाय्याने केलं जाईल. पैकी पहिली जी सिस्टीम आहे ती कॉमन नेम सिस्टीम आणि दुसरी IUPAC नेम सिस्टीम. आता जे काही अमाइन्स आहेत त्यांचं कॉमन नेम सिस्टीमच्या सहाय्याने नॉमेनक्लेचर करत असताना की पहिल्यांदा आपण बघणार आहे प्रायमरी अमाइनच्या बाबतीमध्ये. मग प्रायमरी अमाइन मध्ये आपल्याला काय दिसतंय तर त्यांचं जनरल रिप्रेझेंटेशन आहे RNH2. RNH2 या पद्धतीने त्यांचं जनरल रिप्रेझेंटेशन आहे. तर जो काही R आहे तो अल्किल ग्रुप आहे आणि त्याला जोडलेला NH2 ग्रुप आहे तो एमिनो ग्रुप आहे आणि हा कंपाऊंड आहे तो अमाइन या वर्गाचं एक क्लास आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. मग याचं कॉमन नेम कसं देणार आहे तर जो काही अल्किल ग्रुप आहे त्या अल्किल ग्रुपचं नाव पहिल्यांदा लिहायचं आहे. यू हॅव टू फर्स्ट राईट द नेम ऑफ अल्किल ग्रुप अँड ऍड अ वर्ड अमाइन. त्याच्या पुढे अमाइन हा शब्द ऍड करायचा आहे. तर या पद्धतीनं एलिफेटिक अमाइन्स आर नेम्ड बाय प्रिफिक्सिंग अल्किल ग्रुप टू द अमाइन. पहिल्यांदा अल्किल ग्रुपचं नाव लिहा आणि त्याच्या पुढे अमाइन हा शब्द ऍड करा. सो अल्काइल अमाइन ऍज अ वर्ड एकच शब्दामध्ये तुम्हाला ते नाव द्यायचं आहे. सेकंडरी आणि टर्शियरी अमाइनच्या बाबतीमध्ये जे काही दोन अल्किल ग्रुप आहेत त्या दोन अल्किल ग्रुपची नावं तुम्हाला लिहायची आहेत. मग जर सिंपल सेकंडरी अमाइन असेल सिंपल टर्शियरी अमाइन असेल तर त्याच्या बाबतीमध्ये डाय किंवा ट्राय हा प्रिफिक्स वापरायचा आहे अल्काइल ग्रुपच्या नावाच्या पुढे. म्हणजे डाय अल्काइल किंवा ट्राय अल्काइल आणि पुढे शब्द ऍड करायचा आहे तो अमाइन. जर मिक्स सेकंडरी किंवा टर्शियरी अमाइन असेल तर हे अल्काइल ग्रुप आपण अल्फाबेटिकल ऑर्डर नुसार लिहायचे. सो इन केस ऑफ सेकंडरी अँड टर्शियरी अमाइन टू ऑर मोर ग्रुप्स are the same, the prefix is di or tri is appended before the name of alkyl group. तर अल्काइल ग्रुपच्या नावाच्या पुढे डाय किंवा ट्राय प्रिफिक्स वापरा. आणि जर हे अल्काइल ग्रुप भिन्न असतील वेगवेगळे असतील दे आर रिटन इन अल्फाबेटिकल ऑर्डर. तर या पद्धतीने आपण
कॉमन नेम सिस्टीम बघितली. त्याच्यानंतर जी दुसरी सिस्टीम आहे ती IUPAC नेम सिस्टीम. म्हणजे IUPAC नेम सिस्टीमचे जनरल कॉमन रूल आहेत. सिलेक्ट लॉंगेस्ट कंटिन्युअस चेन ऑफ कार्बन ॲटम कंटेनिंग एमिनो ग्रुप. एमिनो ग्रुप असणारी कार्बनची सगळ्यात लांब असणारी चेन शोधा. गिव्ह द नंबरिंग टू द चेन ऑफ कार्बन ॲटम फ्रॉम द एंड विच इज नियर टू एमिनो ग्रुप. हा NH2 ग्रुप ज्या टोकाकडून जवळ आहे त्या टोकाकडून नंबरिंग द्या. डिपेंडिंग अपॉन नंबर ऑफ कार्बन ॲटम्स इन द चेन डिसाइड द नेम ऑफ पॅरेंट अल्केन. पॅरेंट अल्केनचं नाव ठरवा. एंडिंग E ऑफ द पॅरेंट अल्केन इज रिप्लेस्ड बाय अमाइन. सो द IUPAC नेम ऑफ प्रायमरी अमाइन इज अल्कॅनामाइन. प्रायमरी अमाइनचा IUPAC नेम अल्कॅनामाइन या पद्धतीने सांगता येईल. देन the positions of the substituent and amino group indicated by proper number. जो amino group आहे त्याची पोझिशन आणि सबस्टिट्युएंट जे आहेत त्यांची पोझिशन त्या त्या नंबरनी इंडिकेट करा. आता जर एखाद्या अमाइन मध्ये एकापेक्षा जास्त NH2 ग्रुप असतील, इफ मोर दॅन वन अमिनो ग्रुप इज प्रेझेंट ॲट डिफरंट पोझिशन इन द पेरेंट चेन, their positions are specified by giving number to the carbon atom bearing NH2 group and sustainable prefix such as dry, tri. So diamine, triamine, tetraamine या पद्धतीने आपल्याला ते लिहायचं आहे. आणि सगळ्यात महत्वाची बाजू, जो काही पॅरेंट अल्केन ठरवणार आहे त्या पॅरेंट अल्केनचा E काढायचा नाही. सो एंडिंग E ऑफ द पॅरेंट अल्केन इज रिटेन्ड. जसं आपण हेक्सामिथिलीन डायअमाइन, हेक्सामिथिलीन डायअमाइनचं आपण नॉमेनक्लेचर त्या ठिकाणी केलंय. हेक्झेन 1,6 डायअमाइन या पद्धतीने. हेक्झेन 1,6 डायअमाइन आपल्याला माहिती आहे. हेक्सामिथिलीन डायअमाइन हा नायलॉन 6,6 चा स्टार्टिंग मटेरियल किंवा रॉ मटेरियल आहे. नायलॉन 6,6 चा स्टार्टिंग मटेरियल किंवा रॉ मटेरियल त्याच्यामध्ये आपण हेक्सामिथिलीन डायअमाइन वापरलेला आहे. ओके. देन इन अरिल अमाइन, जर एरोमेटिक अमाइन असेल, इन अरिल अमाइन NH2 ग्रुप इज डायरेक्टली अटॅच टू द बेन्झीन रिंग. तर हा NH2 ग्रुप डायरेक्टली बेन्झीन रिंगला अटॅच असेल. द कॉमन एनिलीन इज कॉमन नेम एनिलीन इज ऑल्सो एक्सेप्टेड इन द IUPAC नेम. जे काही कॉमन नेम आहे एनिलीन हे आहे असं IUPAC नेम सिस्टीम मध्ये एक्सेप्ट केलं जात आहे. याशिवाय अकॉर्डिंग टू IUPAC system, the suffix E of aril is replaced by amine. Thus, IUPAC name of the aril amine is arinamine. arinamine या पद्धतीने आपण नॉमेनक्लेचर करू शकतो आणि त्याची काही एक्झाम्पल्स आपल्याला दिली गेलेली आहेत. मग त्याच्यामध्ये इथाइलामाइन, एन प्रोपाइलामाइन, आयसोप्रोपाइलामाइन, इथाइल मिथाइलामाइन, ट्राय मिथाइलामाइन, NN डायइथाइल ब्युटाइलामाइन, अलिलामाइन, एनिलीन या पद्धतीने आपल्याला काही ॲलिफेटिक आणि ॲरोमॅटिक सगळे जे काही अमाइन्स आहेत त्यांचे एक्झाम्पल पुढे टेबलमध्ये या पद्धतीनं त्यांचं असणारं स्ट्रक्चर, कॉमन नेम आणि त्या कंपाऊंडचा IUPAC नेम या पद्धतीने आपण हे टेब्युलर फॉर्म मध्ये IUPAC नेम सिस्टीमचं नॉमेनक्लेचर बघितलेलं आहे. ओके. नेक्स्ट विच प्रिपरेशन ऑफ अमाइन, अमाइन तयार करण्याच्या पद्धती. आता त्यापैकी जी पहिली पद्धती आहे दॅट इज रिडक्शन ऑफ नायट्रो कंपाऊंड. जे काही नायट्रो कंपाऊंड आहेत त्यांचे रिडक्शन करा. मग नायट्रो कंपाऊंड मग तो ॲलिफेटिक असेल नाहीतर ॲरोमॅटिक असेल. विच ऑन रिडक्शन युझिंग हायड्रोजन गॅस इन प्रेझेन्स ऑफ पॅलेडियम अँड इथेनॉल ॲज अ सॉल्व्हंट इट प्रोड्युसेस एनिलीन दॅट इज ॲरोमॅटिक अमाइन. आपण नायट्रोबेन्झिन घेतलंय, त्या नायट्रोबेन्झिनचं रिडक्शन केलं, एनिलीन मिळेल. त्याच पद्धतीनं आपण रिड्युसिंग एजंट टीन आणि कॉन्सन्ट्रेटेड HCl किंवा आयर्न आणि कॉन्सन्ट्रेटेड HCl हा रिड्युसिंग एजंट वापरू शकतो आणि या नायट्रो कंपाऊंडचं रूपांतर या अमाइन मध्ये आपल्याला करता येईल. इन दिस रिएक्शन NO2 ग्रुप गेट कन्व्हर्टेड इनटू NH2 ग्रुप. मग तुम्ही नायट्रो कंपाऊंड ॲलिफेटिक असेल तर ॲलिफेटिक अमाइन तुम्हाला मिळणार आहे. हा नायट्रो कंपाऊंड ॲरोमॅटिक असेल तर मिळणारा कंपाऊंड हा ॲरोमॅटिक अमाइन असेल. तर रिडक्शन ऑफ नायट्रो कंपाऊंड, द मोस्ट सुटेबल रिड्युसिंग एजंट आर हायड्रोजन गॅस इन प्रेझेन्स ऑफ निकेल, प्लॅटिनम अँड पॅलेडियम अँड इथेनॉल ॲज अ सॉल्व्हंट. अँड अनदर रिड्युसिंग एजंट इज tin and concentrated HCl or iron
and HCl. Second one is that ammonolysis of alkyl cyanide. जे काही अल्किल सायनाइड आहेत त्यांचं अमोनोलिसिस, अल्किल हलाइड. सो अल्किल हलाइडचं अमोनोलिसिस करायचं, यालाच आपण जी काही हॉफमन्स अमोनोलिसिस रिएक्शन म्हटलं जातं. अल्किल हलाइड ऑन ट्रीटमेंट विथ अमोनिया, इट गिव्स series of amine or mixture of amine, that is primary amine, secondary amine, tertiary amine and quaternary ammonium salt. This mixture is difficult to separate, and for that purpose scientist Hoffman suggests that use of excess of ammonia वापरा, that formation of secondary, tertiary and quaternary ammonium salt get suppressed. तर या पद्धतीनं ammonolysis of alkyl halide, that is second method for the preparation of particularly these amine. Then reduction of nitrile. जे काही नायट्राइल्स आहेत, अल्किल सायनाइड आहेत, त्यांचे रिडक्शन करा बाय द यूज ऑफ रिड्युसिंग एजंट, हायड्रोजन गॅस इन प्रेझेन्स ऑफ निकेल, प्लॅटिनम, पॅलेडियम or sodium amalgam and ethyl alcohol or lithium aluminum hydride as the reducing agent to get corresponding primary amine, and this reaction is known as Mendius reduction reaction. या रिएक्शनला मेंडियस रिडक्शन रिएक्शन म्हटलं जातं, as these alkyl cyanide or nitrile on reduction produces corresponding primary amine. Then fourth one is that reduction of amide. जे काही अमाइड्स आहेत ज्यांच्यामधला C डबल बॉन्ड O ग्रुप आहे, त्याचं जर आपण रिडक्शन केलं तर त्याचं रूपांतर NH2 ग्रुप मध्ये होणार आहे. सो दीज अमाइड्स कॅन बी ऑल्सो बी कन्व्हर्टेड इनटू corresponding primary amine by the use of reducing agent like lithium aluminum hydride followed by hydrolysis. So these amines on reduction using lithium aluminum hydride followed by hydrolysis produces corresponding primary amine. Next, fifth method is that Gabriel thalamide synthesis. आता गॅब्रियल थॅलिमाइड सिंथेसिस काय, तर पाठीमागच्या चॅप्टर मध्ये आपण थॅलिक ऍसिड वरती, जे काही थॅलिक ऍसिड आहे त्याच्यावरती अमोनियाची रिएक्शन केली, आपल्याला अमोनियम थॅलेट मिळाला. तो अमोनियम थॅलेट आपण हिटिंग केला, अमोनियम थॅलेट हिटिंग केल्यानंतर थॅलामाइड आपल्याला पदार्थ मिळाला, आणि त्या थॅलामाइडचं परत हिटिंग केलं, अमोनिया मोलिक्यूल बाहेर पडला, आणि थॅलिमाइड हा पदार्थ त्या ठिकाणी आपण पाठीमागच्या कार्बोझैलिक ऍसिड या टॉपिक मध्ये आपण थॅलिमाइड सिंथेसिस बघितलंय. आता जे आहे गॅब्रियल थॅलिमाइड सिंथेसिस, दॅट इज फॉर द प्रिपरेशन ऑफ प्रायमरी अमाइन. मग याच्यामध्ये तुम्हाला थॅलिमाइड घ्यायचा आहे, विच ऑन ट्रीटमेंट विथ KOH. KOH बरोबर रिएक्शन करा, तुम्हाला मिळेल पोटॅशियम सॉल्ट ऑफ थॅलिमाइड या पद्धतीने मिळेल. विच ऑन रिएक्शन विथ अल्काइल हलाइड, अल्काइल हलाइड बरोबर ती ट्रीट केल्यानंतर अल्किल सबस्टिट्यूटेड थॅलिमाइड तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल, दॅट इज एन अल्किल थॅलिमाइड हा पदार्थ मिळणार आहे. अँड दॅट एन अल्किल थॅलिमाइड ऑन बॉइलिंग विथ एक्वियस NaOH बरोबर ती ट्रीट करा, सोडियम सॉल्ट ऑफ थॅलिक ऍसिड तुम्हाला मिळेल आणि करस्पॉन्डिंग प्रायमरी अमाइन त्या ठिकाणी तयार होईल. तर ही जी काही रिएक्शन आहे की ज्या रिएक्शन मध्ये थॅलिमाइड पासून आपण प्रायमरी अमाइन तयार करतोय, दिस इज गॅब्रियल थॅलिमाइड सिंथेसिस. हे गॅब्रियल थॅलिमाइड सिंथेसिस आहे. या रिएक्शन मध्ये केवळ प्रायमरी अमाइनच तयार होणार आहेत. आपण जो काही थॅलिमाइड घेणार आहे त्याची रिएक्शन KOH बरोबर ती करा, त्याचा पोटॅशियम सॉल्ट तयार होईल, त्या पोटॅशियम सॉल्टची रिएक्शन अल्काइल हलाइड बरोबर ती करा, अल्किल सबस्टिट्यूटेड थॅलिमाइड तुम्हाला मिळेल. अँड दॅट थॅलिमाइड, अल्किल सबस्टिट्यूटेड थॅलिमाइड ऑन ट्रीटमेंट विथ NaOH वी गॉट, that is sodium salt of thalic acid and corresponding primary amine. Now the last reaction is Hoffman's bromamide degradation. Hoffman's bromamide degradation म्हणजे काय, तर डिग्रेडेशन याचा अर्थ कार्बनची संख्या कमी करणं. आपण जो काही अमाइड घेणार आहे त्या अमाइडची रिएक्शन ब्रोमीन आणि NaOH बरोबरती केल्यानंतर त्या अमाइडचं रूपांतर करस्पॉन्डिंग प्रायमरी अमाइन मध्ये होईल. थोडक्यात जो कार्बोनिल ग्रुप आहे तो यातला हा कार्बोनिल ग्रुप जो दिसतोय तो रिमूव्ह केला जाणार आहे, आणि हा कार्बोनिल ग्रुप काढल्यानंतर R आणि NH2 हे एकमेकाला जोडले जातील, आणि त्यामुळे या रिएक्शनला डिग्रेडेशन असं म्हटलं जात आहे. सो हॉफमन्स ब्रोमामाइड डिग्रेडेशन. सो इन दिस रिएक्शन दिस amide is treated with bromine in
presence of alkali like NaOH, it gives corresponding primary amine, sodium carbonate, sodium bromide and water. ही सुद्धा एक रिएक्शन, महत्वाची रिएक्शन आहे. याच्यामध्ये आपल्याला स्टार्टिंग मटेरियल काय आणि त्याच्यापासून तयार होणारा अमाइन कोणता आहे हे विचारलं जाईल. तुम्हाला या स्टार्टिंग कंपाऊंडचं जर स्ट्रक्चर लिहिता आलं तर अमाइन कोणता हे सांगणं अतिशय सोपं आहे. उदाहरणार्थ ऍसेटामाइड घेतला असेल तर ऍसेटामाइडचं स्ट्रक्चर आहे CH3 C डबल बॉन्ड O NH2. याच्यापासून मिळणारा जो अमाइन आहे तो मिथाइल अमाइन CH3 NH2. कारण इथं असणारा CH3 हा डायरेक्ट NH2 ला जोडला जाईल आणि आपल्याला मिथाइल अमाइन हे अमाइन या ठिकाणी मिळून जाईल. सो दिस ऑल अबाउट द मेथड्स फॉर द प्रिपरेशन ऑफ अमाइन. नाउ नेक्स्ट विथ फिजिकल प्रॉपर्टीज ऑफ अमाइन. जे काही लोअर मेंबर्स आहेत या अमाइन या कॅटेगरी मधले, लोअर members are gaseous in nature. Some of the middle members are liquid while most higher members are solid. हे जे काही अमाइन आहेत ते गॅस, लिक्विड आणि सॉलिड या तिन्ही फेज मध्ये आपल्याला आढळतील. लोअर मेंबर जे आहेत ते गॅसियस स्टेट मध्ये आहेत, मिडल मेंबर लिक्विड आहेत, तर हायर मेंबर जे आहेत ते सॉलिड फेज मध्ये आपल्याला दिसून येतील. त्यांचं दुसरी प्रॉपर्टी, त्यांचं ओडर किंवा स्मेल. जे लोअर मेंबर्स आहेत, लोअर मेंबर्स ऑफ ॲलिफॅटिक अमाइन आर गॅसेस विथ फिशी ओडर. जे काही लोअर मेंबर आहेत त्यांची जो काही स्मेल आहे तो फिशी स्मेल आहे. दे हॅव फिशी ओडर. प्रायमरी अमाइन्स विथ 3 or more कार्बन ॲटम्स आर लिक्विड, स्टील हायर वन्स आर सॉलिड. म्हणजे काही मिडल मेंबर जस्ट मगाशी सांगितलं ते लिक्विड आहेत आणि हायर मेंबर सॉलिड आहेत. aniline and other arylamines are usually colorless but get colored on storage due to atmospheric oxidation. aniline किंवा बाकीचे जे काही अरिलामाइन आहेत ते प्युअर स्टेट मध्ये कलरलेस आहेत. बट व्हेन एक्सपोज टू द एअर अँड ॲटमॉस्फिअर, हवेमध्ये किंवा ॲटमॉस्फिअरला जर आपण त्या ठिकाणी एक्सपोज केलं, दे अंडरगोज ऑक्सिडेशन अँड दे मे गेट कलर्ड. त्यांचा थोडासा रंग त्या ठिकाणी आलेला तुम्हाला दिसून येईल. सो दॅट इज ड्यू टू द ॲटमॉस्फेरिक ऑक्सिडेशन. Lower aliphatic amines are soluble in water because they have tendency to form hydrogen bonding with water. जे काही लोअर मेंबर आहेत ते पाण्यामध्ये रॅडियली सोल्युबल आहेत अँड ही जी काही सोल्युबिलिटी आहे दॅट इज ड्यू टू दॅट इज टेंडन्सी ऑफ फॉर्मिंग हायड्रोजन बॉन्ड विथ वॉटर. ऑब्झर्वेशन इज दॅट ॲज size of the alkyl group in that amine increases, that means as the molar mass increases, solubility get decreases. So solubility decreases with increase in molar mass of the amine, and that is due to increase in size of hydrophobic group. जो हायड्रोफोबिक पार्ट आहे ज्याला अल्किल म्हणतोय तो अल्किल पार्ट आहे, तो हायड्रोफोबिक पार्ट आहे, आणि NH2 पार्ट आहे तो हायड्रोफिलिक पार्ट आहे. लोअर मेंबर मध्ये हायड्रोफिलिक पार्ट डॉमिनंट असणार आहे आणि जसं आपण हायर मेंबर कडे जाल तर तसा हायड्रोफोबिक पार्ट आहे तो डॉमिनन्स होत जाईल आणि हायड्रोफिलिक पार्ट हा रिसेसिव्ह होईल. त्यामुळे जसं मोलार मास वाढणार आहे तसं सोल्युबिलिटी ही कमी कमी होत जाणार आहे. ऑल अमाइन्स आर सोल्युबल इन ऑर्गॅनिक सॉल्व्हंट. अमाइन हे बेसिकली ऑर्गॅनिक कंपाऊंड आहेत. दे आर रॅडियली सोल्युबल इन ऑल ऑर्गॅनिक सॉल्व्हंट. Primary and secondary amines are engaged in intermolecular association due to hydrogen bonding. प्रायमरी अमाइन मध्ये आणि सेकंडरी अमाइन मध्ये सेंट्रल नायट्रोजनला हायड्रोजन अटॅच आहे आणि त्यांच्यामध्ये हायड्रोजन बॉन्डिंगच्या माध्यमातून इंटरमोलेक्युलर असोसिएशन आपल्याला दिसून येईल. मात्र टर्शियरी अमाइन मध्ये असा कुठल्याही स्वरूपाचा हायड्रोजन डायरेक्ट नायट्रोजनला जोडलेला नाही. त्यामुळे टर्शियरी अमाइन मध्ये लक्षात घ्या intermolecular hydrogen bonding nahi. Tertiary amine do not have intermolecular association due to absence of hydrogen atom available for the hydrogen bond formation. लक्षात आलं. तर हायड्रोजन बॉन्ड फॉर्मेशन ची टेंडन्सी प्रायमरी मध्ये जास्त आहे, त्याच्यापेक्षा थोडीशी कमी सेकंडरी मध्ये आणि अजिबातच नाही टर्शियरी मध्ये. सो टर्शियरी अमाइन डू नॉट हॅव हायड्रोजन बॉन्डिंग. हायड्रोजन बॉन्डिंगचं स्ट्रक्चर तुम्हाला या पद्धतीनं दाखवलं गेलेलं आहे. So that's all about physical properties of the amine. Next which chemical property. Chemical property अभ्यासत असताना पहिली chemical property that is basic nature of amine. अमाइनचं बेसिक नेचर. अमाइन्स आर बेसिक इन नेचर. मग याचं जे बेसिक नेचर आहे ते आपण दोन थिअरीच्या सहाय्याने सांगू शकतो. एक पहिली थिअरी लॉरी ब्राउन्सचे थिअरी.
अकॉर्डिंग टू लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरी दीज अमाइन्स आर प्रोटॉन ऍक्सेप्टर. अमाइन हे प्रोटॉन ऍक्सेप्टर आहे आणि लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरीनुसार प्रोटॉन ऍक्सेप्टर्स आर बेसेस. अगेन बेसिक नेचर ऑफ अमाइन can also be explained on the basis of Lewis theory. According to Lewis theory, these amines are lone pair donor. So the substance, that is the atom, ion or molecule which can donate lone pair of electron to suitable acceptor, that is referred as Lewis base. So these amines are Lewis bases. Remember that the basic nature of amine explained by Lorry Bronsted theory as well as by Lewis theory. पहिलं जे काही रिएक्शन तुम्हाला दाखवली गेलेली आहे ती पहिली रिएक्शन लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरीनुसार दॅट नायट्रोजन ऑफ अमाइन एक्सेप्ट हायड्रोजन टू फॉर्म दॅट अमोनियम सॉल्ट. त्या ठिकाणी अमोनियम सॉल्ट तयार झालाय. अगेन इन द सेकंड रिएक्शन एनिलीन इज एरोमॅटिक अमाइन विच ऑल्सो फॉर्म एनिलिनियम क्लोराइड. तर या पद्धतीनं या दोन्ही रिएक्शन मध्ये आपल्याला दिसून येत आहे की सेंट्रल नायट्रोजन हा लोन पेअर डोनर म्हणून पण काम करतोय किंवा प्रोटॉन ऍक्सेप्टर म्हणून काम करतोय. अँड बिकॉज ऑफ दॅट दीज अमाइन्स आर बेसिक इन नेचर. आता ही जी काही समजून चला अमोनियाची रिएक्शन आपण वॉटर बरोबर ती केली तर अल्काइल अमोनियम हायड्रॉक्साईड त्या ठिकाणी तयार होतं. त्यामध्ये अल्काइल अमोनियम आयॉन हा कॅटायन असणार आहे आणि हायड्रॉक्साईड आयॉन हा एनायन असणार आहे. ही जी काही रिव्हर्सिबल रिएक्शन आहे त्याला आपण लॉ ऑफ मास ऍक्शन अप्लाय केला तर आपल्याला जो कॉन्स्टंट मिळतोय त्याला म्हटलं जातं डिसोसिएशन कॉन्स्टंट फॉर द बेस. केबी ज्याला आपण म्हटलं डिसोसिएशन कॉन्स्टंट फॉर द बेस. ग्रेटर द व्हॅल्यू ऑफ केबी ग्रेटर विल बी द बेसिक स्ट्रेंथ. वेगवेगळ्या अमाइनची आपल्याला बेसिक स्ट्रेंथ जर तुलना करायची असेल तर त्यांच्या केबीच्या व्हॅल्यूची तुलना करा. ज्या अमाइनची किंवा ज्या डेरिव्हेटिव्हची केबीची व्हॅल्यू जास्त आहे तो जास्त बेसिक असणार आहे. स्मॉलर द केबी स्मॉलर और लोअर विल बी बेसिक स्ट्रेंथ. याच्याशिवाय हा जो काही केबी आहे त्याचा निगेटिव्ह लॉगॅरिथम जर घेतला तर तुम्हाला एक टर्म मिळते पी केबी. मग हा पी केबी जेवढा कमी असेल तेवढी बेसिक स्ट्रेंथ जास्त असणार आहे. पी केबी जेवढा जास्त असेल तेवढी बेसिक स्ट्रेंथ कमी असणार आहे. तर या पद्धतीनं आपण जे काही रिव्हर्सिबल इक्वेशन आहे त्याला लॉ ऑफ मास ऍक्शन अप्लाय करून आपण जे मिळवलं त्याला आपण म्हणणार आहे that is dissociation constant of the base and pKb. From these two value we can compare the basic strength of various amines. तर या पद्धतीनं हे बेसिक स्ट्रेंथ आपण डिस्कस केलेले. त्याच्या पुढं आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे. पहिलं कंपॅरिझन आपण बघणार आहे अल्कॅन अमाइन अँड व्हर्सेस अमोनिया. जे काही अल्कॅन अमाइन आहेत आणि अमोनिया या दोन्हीमध्ये कंपॅरिझन करायचं आहे. द ऑर्डर ऑफ बेसिसिटी ऑफ अमाइन in gaseous phase follows. But tertiary amine is greater than secondary amine is greater than primary amine and all these amine are more basic to that of ammonia. आता हे जरी आपल्याला सांगता आलं की याच्यामध्ये जो अल्किल ग्रुप आहे तो इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप आहे आणि हा इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप सेंट्रल नायट्रोजनवरची इलेक्ट्रॉन डेन्सिटी वाढवणार आहे. सो अल्किल ग्रुप आर इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप which increases electron density on the nitrogen and because of that central nitrogen becomes more capable for donating lone pair of electron. So theoretical order जी काही expected किंवा theoretical order आहे ती tertiary amine is greater than secondary amine is greater than primary amine is greater than ammonia. आता ही जरी theoretical किंवा expected order जरी असली तर observed order मात्र थोडीशी वेगळी आहे. ऑब्झर्व्ड ऑर्डर जर अल्किल ग्रुप मिथाइल असेल तर सेकंडरी अमाइन आर मोर बेसिक दॅन प्रायमरी अमाइन विच आर मोर बेसिक दॅन टर्शियरी अमाइन अँड दॅट टर्शियरी अमाइन इज मोर बेसिक दॅन अमोनिया. लक्षात घ्या डायमिथाइल अमाइन इज मोर बेसिक दॅन मिथाइल अमाइन. मिथाइल अमाइन इज मोर बेसिक दॅन ट्रायमिथाइल अमाइन अँड विच इज मोर बेसिक दॅन अमोनिया. आणि जर हा अल्काइल ग्रुप इथाइल असेल तर डायइथाइल अमाइन इज मोर बेसिक then triethylamine. Triethylamine is more basic than ethylamine and which is more basic than ammonia. आता जी एक्सपेक्टेड ऑर्डर आहे त्याच्यापेक्षा ऑब्झर्व्ड ऑर्डर ही वेगळी मिळाली आणि दोन्ही मध्ये दिसत आहे. तर मग मिथाइल ग्रुप असू द्या नाहीतर इथाइल ग्रुप असू द्या टर्शियरी अमाइनची बेसिसिटी ही सेकंडरी अमाइन पेक्षा कमी आहे. टर्शियरी अमाइन्स आर लेस बेसिक टू दॅट ऑफ सेकंडरी अमाइन. मग तिथं आपल्याला रिझन देता येईल टर्शियरी अमाइन मध्ये
तीन अल्किल ग्रुप आहेत. सो इन केस ऑफ टर्शियरी अमाइन देर आर 3 अल्किल ग्रुप अँड दीज अल्किल ग्रुप्स आर बल्की वन विच ब्लॉक ऑर द चोक द पाथ ऑफ डोनेशन ऑफ इलेक्ट्रॉन. हे अल्किल ग्रुप हे बल्की आहेत, दे ब्रिंग आउट स्टेरिक हिंड्रन्स और स्टेरिक क्राउडिंग त्यामध्ये असणार आहे आणि त्यामुळं इलेक्ट्रॉन पेअर देण्याचा जो मार्ग आहे तो मार्ग ब्लॉक केला जाईल किंवा चोक केला जाईल आणि यामुळं ते टर्शियरी अमाइन हे सेकंडरी अमाइन पेक्षा लेस बेसिक आपल्याला दिसून येतील. तर या पद्धतीनं एक्सपेक्टेड ऑर्डर आणि ऑब्झर्वड ऑर्डर आपण अमाइन मध्ये या पद्धतीने आपण बघितलेलं आहे. अगेन इफ वी कम्पेअर दिस अमोनिया विथ एरोमॅटिक अमाइन, अरिल अमाइन व्हर्सेस अमोनिया. आता अरिल अमाइनचं कंपॅरिझन अमोनिया बरोबर ते केलं तर अमोनियापेक्षा अरिल अमाइन हे लेस बेसिक आहे. अमोनिया इज मोर बेसिक टू दॅट ऑफ अरिल अमाइन दॅट इज एनिलीन. मग याच्या पाठीमागे रिझन काय, तर जो काही एनिलीन आहे त्याचं रेझोनेटिंग स्ट्रक्चर या पद्धतीने आपल्याला देता येईल आणि या रेझोनेटिंग स्ट्रक्चर मध्ये आपल्याला दिसतंय दॅट नायट्रोजन जो आहे त्याच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज आलाय अँड बिकॉज ऑफ दॅट पॉझिटिव्ह चार्ज दॅट दिस C6H5NH2 इट फॉर्म एनिलिनियम आयॉन. हा एनिलिनियम आयन तयार करेल अँड बिकॉज ऑफ दॅट आणि या एनिलिनियम आयन तयार केल्यामुळं जे काही लोन पेअर देण्याचा जो मार्ग आहे तो लोन पेअर देण्याचा मार्ग बंद केला जाईल. कारण इथे दिसतंय NH2 मध्ये ही जी लोन पेअर आहे दॅट इज इन्व्हॉल्ड इन द कॉन्ज्युगेशन सिस्टीम. कॉन्ज्युगेशन सिस्टीम मध्ये इन्व्हॉल्व झाले. हा एनिलिन प्लस आर इफेक्ट दाखवतोय आणि प्लस आर इफेक्ट दाखवल्यामुळं दॅट लोन पेअर ऑफ नायट्रोजन इज युज्ड इन एक्सटेंडेड कॉन्ज्युगेशन सिस्टीम. एनिलिनियम आयन तर तयार झाला असेल तर एनिलिनियम आयन मध्ये सुद्धा ही लोन पेअर वापरली जाते. त्यामुळं इलेक्ट्रॉन पेअर डोनेट करण्यासाठी त्या नायट्रोजनकडे इलेक्ट्रॉन पेअर शिल्लक असणार नाही. त्यामुळं त्या अरिल अमाइनचं बेसिक नेचर हे अमोनियापेक्षा किंवा ॲलिफॅटिक अमाइन पेक्षा कमी आहे. सो दिस इज द ऑर्डर. लक्षात घ्या दॅट लोन पेअर एंगेज्ड इन दॅट रेझोनन्स दॅट इज एक्सटेंडेड कॉन्ज्युगेशन सिस्टीम. जी नायट्रोजनची लोन पेअर आहे ते एक्सटेंडेड कॉन्ज्युगेशन सिस्टीम मध्ये एंगेज केलेली आहे आणि त्यामुळं हा अरिल अमाइन हे अमोनियापेक्षा लेस बेसिक असणार आहे. आता इफेक्ट ऑफ सबस्टिट्युएंट ऑन बेसिक कॅरेक्टर, जे काही बेसिसिटी आहे त्याच्यावरती सबस्टिट्युएंट ग्रुपची इफेक्ट काय असेल. इन केस ऑफ सबस्टिट्युटेड ॲनिलीन घेतलं इट इज ऑब्झर्व दॅट इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप लाईक OCH3 CH3 इन्क्रीजेस द बेसिक स्ट्रेंथ. म्हणजे जर त्या ॲनिलीन मध्ये जर तुम्ही OCH3 म्हणजे मिथॉक्सी ग्रुप किंवा मिथाइल ग्रुप जर सबस्टिट्यूट केले असतील तर हे ग्रुप इलेक्ट्रॉन रिलीजिंग आहे अँड दिस इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप इन्क्रीजेस द बेसिक स्ट्रेंथ ऑफ द ॲनिलीन. ॲनिलीनची बेसिक स्ट्रेंथ वाढवणार आहे. याच्या उलट जर इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप लाईक NO2 SO3H कार्बोझाइलिक ग्रुप हॅलोजन डिक्रीजेस द बेसिक नेचर. म्हणजे जेवढं इलेक्ट्रॉन विड्रॉइंग ग्रुप जास्त असतील तेवढं त्याचं बेसिक नेचर कमी असेल. जेवढे इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप जास्त असतील तेवढं बेसिक स्ट्रेंथ जास्त असणार आहे. तर या पद्धतीनं इलेक्ट्रॉन रिलीजिंग ग्रुप और इलेक्ट्रॉन डोनेटिंग ग्रुप increases the basic strength while electron withdrawing group decreases the basic strength of the aniline. So that's all about basic strength, basicity of amines, aliphatic amine and aromatic amine. Next with chemical reactions of the second chemical reaction referred as Hofmann's exhaustive alkylation. मग याच्यामध्ये जो काही प्रायमरी अमाइन तुम्ही घेणार आहे दॅट इज ट्रीटेड विथ अल्काइल हलाइन. प्रायमरी अमाइनची रिएक्शन अल्काइल हलाइड बरोबर ती करायची आहे. इट अंडरगोज अल्कायलेशन दॅट मीन्स रिप्लेसमेंट ऑफ हायड्रोजन बाय अल्काइल ग्रुप. इट गिव्ह फायनली क्वाटर्नरी अमोनियम सॉल्ट. तर या पद्धतीनं हे जे काही अल्कायलेशन आहे त्याला एक्सहॅस्टिव्ह अल्कायलेशन असंही म्हटलं जात आहे. अगेन सेकंड वन इज दॅट असायलेशन. सो दिस असैलेशन मीन्स रिप्लेसमेंट ऑफ हायड्रोजन बाय असाइल ग्रुप. आपल्याला माहिती आहे की प्रायमरी अमाइन मध्ये 2 हायड्रोजन आहेत रिप्लेसेबल हायड्रोजन. सेकंडरी अमाइन मध्ये एकच रिप्लेसेबल हायड्रोजन आहे आणि टर्शियरी अमाइन मध्ये एकही रिप्लेसेबल हायड्रोजन नाही. आणि त्याचा परिणाम आपल्याला काय दिसतोय तर प्रायमरी अमाइन दॅट इझिली अंडरगोज दॅट अल्कायलेशन
टू प्रोड्यूस प्रायमरी अमाइनचं अल्कायलेशन सहज होत आहे. आपल्याला या ठिकाणी मिळेल एन इथाइल दॅट इथेनॉमाइड. तर या पद्धतीनं पहिली रिएक्शन जी दिली आहे की ज्याच्यामध्ये आपण जे काही इथेनॉमाइन घेतलंय त्याच्यामध्ये आपण ऍसिटाइल क्लोराइडची रिएक्शन केली आहे इन प्रेझेन्स ऑफ बेस. इट प्रोड्युसेस एन इथाइल इथेनॉमाइड. एन इथाइल इथेनॉमाइड तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. तर या पद्धतीनं एक रिप्लेसेबल हायड्रोजन त्या ठिकाणी जो आहे तो काढलाय आणि त्याच्याऐवजी ऍसिटाइल ग्रुप किंवा तो जो काही ग्रुप आहे असाइल ग्रुप त्या ठिकाणी आपण सबस्टिट्यूट केलाय. तर प्रायमरी अमाइन मध्ये दोन रिप्लेसेबल हायड्रोजन आहेत. सहज असायलेशन त्या ठिकाणी घडेल आणि फायनल प्रोडक्ट असणार आहे डाय ऍसिटाइल डेरिव्हेटिव्ह. जर आपण सेकंडरी अमाइन घेतलं तर त्या सेकंडरी अमाइन मध्ये केवळ एकच रिप्लेसेबल हायड्रोजन आहे आणि सेकंडरी अमाइन मध्ये एकच रिप्लेसेबल हायड्रोजन असल्या कारणानं जर त्याचं एकाच स्टेपमध्ये असायलेशन होणार आहे आणि त्याचा मोनो असाइल डेरिव्हेटिव्ह त्या ठिकाणी मिळेल. सो दिस एन इथाइल इथेनॉमाइन ऑन ट्रीटमेंट विथ ऍसिटाइल क्लोराइड इन प्रेझेन्स ऑफ बेस इट प्रोड्युसेस एन डाय इथाइल इथेनॉमाइड. तर लक्षात घ्या, इथं सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवायचं आहे प्रायमरी अमाइन मध्ये दोन रिप्लेसेबल हायड्रोजन आहेत. सेकंडरी अमाइन मध्ये एकच रिप्लेसेबल हायड्रोजन आहे. प्रायमरीचं आणि सेकंडरीचं दोघांचंही असायलेशन होऊ शकतं, मात्र जे टर्शियरी अमाइन आहे त्याचं मात्र असायलेशन होणार नाही ऍज इट डू नॉट कंटेन एनी रिप्लेसेबल हायड्रोजन. आणि जर तुम्हाला असायलेशन करायचं असेल तर असायलेटिंग एजंट म्हणून तुम्ही एकतर असाइल क्लोराइड किंवा ऍसिड अनहायड्राइड यापैकी कुठलाही त्या ठिकाणी असायलेटिंग एजंट वापरू शकता. सो दॅट्स ऑल अबाउट असैलेशन. Next one is that carbylamine reaction. So this reaction is one of the most important reaction, carbylamine reaction. This reaction is used for the identification of primary amine. केवळ प्रायमरी अमाइन तुम्हाला ओळखायचे आहेत आणि हे प्रायमरी अमाइन ओळखण्यासाठी या टेस्टचा वापर केला जातोय. सो एनी प्रायमरी अमाइन ऑन ट्रीटमेंट विथ क्लोरोफॉर्म अँड KOH on heating it produces alkyl isocyanide which have characteristic bad smell. हा जो काही अल्किल आयसोसायनाइड आहे त्याला एक विशिष्ट प्रकारचा घाण अशा स्वरूपाचा वास आहे. त्यामुळं ही जी टेस्ट आहे या टेस्टला कार्बिलामाइन टेस्ट म्हटलं जातं. ऍज दिस कार्बिलामाइन दॅट इज अल्किल आयसोसायनाइड हॅव बॅड स्मेल, फाऊल स्मेलिंग लिक्विड त्या ठिकाणी तयार होतं. सो दिस primary amine get converted into corresponding alkyl isocyanide and this reaction is referred as carbylamine reaction or carbylamine test. Remember that it is used for the only identification of primary amine. फक्त प्रायमरी अमाइन ओळखण्यासाठी या टेस्टचा वापर केला जाईल. इट मे बी ॲलिफेटिक और इट मे बी ॲरोमॅटिक. ॲलिफेटिक प्रायमरी अमाइन असेल किंवा ॲरोमॅटिक प्रायमरी अमाइन असेल त्याच्या आयडेंटिफिकेशनसाठी या टेस्टचा वापर केला जाईल. नेक्स्ट वन इज दॅट reaction with nitrous acid. Nitrous acid, that is HNO2. Nitrous acid is the unstable compound which is prepared from sodium nitrite and concentrated HCl. So sodium nitrite on reaction with concentrated HCl, it produces nitrous acid as an unstable intermediate, and this nitrous acid can reaction with primary, secondary and tertiary amine. This reaction is useful for the identification of primary amine, secondary amine and tertiary amine. पैकी जर प्रायमरी अमाइन तुम्ही घेतला असेल, this primary amine on treatment with sodium nitrite and concentrated HCl, that is nitrous acid, then it first give that is diazonium chloride salt which on hydrolysis produces corresponding alcohol. Diazonium chloride salt तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल आणि त्याचं हायड्रोलिसिस केलं की अल्कोहोल मिळणार आहे आणि येलो कलरचा नायट्रोजन गॅस बाहेर पडणार आहे. सो प्रायमरी अमाइन फायनली प्रोड्युसेस करस्पॉन्डिंग अल्कोहोल अँड नायट्रोजन गॅस, येलो कलर्ड नायट्रोजन गॅस गेट रिलीजेस आउट. सेकंडरी अमाइनची जर नायट्रस ऍसिड बरोबर रिएक्शन केली तर आपल्याला ऑइली येलो कलरचा नायट्रोसो डेरिव्हेटिव्ह तयार होतो. सो दॅट सेकंडरी अमाइन ऑन रिएक्शन विथ नायट्रस ऍसिड it produces corresponding nitroso derivative that have oily yellow colored layer. लक्षात घ्या, ऑइली येलो कलर्ड लेअर तयार झाला तर सेकंडरी अमाइन. आणि टर्शियरी अमाइन डू नॉट कंटेन एनी रिप्लेसेबल हायड्रोजन, दे डू नॉट रिएक्ट विथ नायट्रस ऍसिड. लक्षात घ्या, प्रायमरी अमाइनची रिएक्शन नायट्रस ऍसिड बरोबर केली
तर फायनल प्रॉडक्ट करस्पॉन्डिंग अल्कोहोल आणि येलो कलरचा नायट्रोजन गॅस त्या टेस्ट ट्यूब मधून बाहेर पडणार आहे. सेकंडरी अमाईनची रिएक्शन नायट्रस ऍसिड बरोबर झाली तर त्या टेस्ट ट्यूब मध्ये जे काही रिएक्शन मिक्सचर शिल्लक राहील त्या रिएक्शन मिक्सचरच्या सरफेस वरती ऑइली येलो कलरचा लेअर तयार होईल. ऑइली येलो लेअर तयार झाला तर ते सेकंडरी अमाईन आहे. आणि टर्शियरी अमाईनची रिएक्शन नायट्रस ऍसिड बरोबर केली तर ऑब्झर्वेशन घेण्यासारखा कुठलाही इफेक्ट तिथे दिसत नाही. लक्षात घ्या, काही घडत नाही असं नाही. तिथं हे अमाईन आहेत आणि नायट्रस ऍसिड हे ऍसिड आहे, त्या दोघांपासून सॉल्ट तयार होणार आहे. अल्किल अमोनियम नायट्राइट सॉल्ट तयार होतो, पण तो जो सॉल्ट आहे तो कलरलेस आहे. कुठल्याही प्रकारचं एक्स्ट्रा ऑब्झर्वेशन तुम्हाला त्या ठिकाणी येत नाही. त्यामुळं आपण इथं म्हणणार आहे बिकॉज ऑफ ऍब्सेन्स ऑफ रिप्लेसेबल हायड्रोजन टर्शियरी अमाईन डू नॉट रिएक्ट विथ नायट्रस ऍसिड. लक्षात आलंय? तर या पद्धतीने प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शियरी अमाईनचं डिस्टिंक्शन करण्यासाठी या नायट्रस ऍसिडचा वापर केला जातो. अगेन सिक्स्थ रिएक्शन इज दॅट रिएक्शन विथ अरिल सल्फोनिल क्लोराइड. हा जो काही अरिल सल्फोनिल क्लोराइड आहे दॅट इज हिन्सबर्ग टेस्ट याला म्हटलं जातं. हिन्सबर्ग रिएजंट आहे अँड दॅट ऑल्सो युज्ड फॉर द आयडेंटिफिकेशन ऑफ प्रायमरी अमाईन, secondary amine and tertiary amine, and this reaction is again a characteristic reaction of replaceable hydrogen. प्रायमरी अमाइन मध्ये एक रिप्लेसेबल हायड्रोजन आहे, त्यामुळे तयार होणारा जो डेरिव्हेटिव्ह आहे तो ऍसिडिक असणार आहे अँड दॅट इज सोल्युबल इन अल्कली. लक्षात घ्या, दिस अरिल सल्फोनिल क्लोराइड ऑन ट्रीटमेंट विथ प्रायमरी अमाइन इट प्रोड्युसेस एन इथाइल बेन्झीन सल्फोनामाइड and as that nitrogen contain a hydrogen, this hydrogen is the acidic one, which due to that acidic hydrogen it is soluble in alkali. Alkali मध्ये soluble होणार आहे and again it can be regenerated further by treatment with acid. acid बरोबर ट्रीटमेंट केली की परत तो रिजनरेट होणार आहे. तर प्रायमरी अमाइन मध्ये दोन रिप्लेसेबल हायड्रोजन आहेत, त्यामुळे मिळणारा पहिला प्रॉडक्ट हा ऍसिडिक नेचर दाखवणार आहे आणि हा अल्कली मध्ये सोल्युबल असेल. जर आपण सेकंडरी अमाइन घेतला असेल तर सेकंडरी अमाइनची रिएक्शन जर अरिल सल्फोनिल क्लोराइड बरोबर झाली तर मिळणारा जो डेरिव्हेटिव्ह आहे त्याच्यामध्ये नायट्रोजनकडे एकही ऍसिडिक हायड्रोजन नाही, त्यामुळं तो जो पदार्थ आहे तो इनसोल्युबल इन अल्कली असणार आहे, अल्कली मध्ये विरघळणार नाही, इनसोल्युबल इन अल्कली. त्यामुळं आणि टर्शियरी अमाइन जर घेतली असती तर त्याच्याकडे रिप्लेसेबल हायड्रोजनच नाही, त्यामुळे ही रिएक्शन घडणार नाही. तर ही जी काही रिएक्शन आहे याचं नाव आहे हिन्सबर्ग टेस्ट. इट इज युज्ड फॉर द आयडेंटिफिकेशन ऑफ प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शियरी अमाइन. सो दिस रिएक्शन इज युज्ड फॉर द आयडेंटिफिकेशन ऑफ प्रायमरी, सेकंडरी अँड टर्शियरी अमाइन. नेक्स्ट वन इज दॅट इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. जे काही अरोमॅटिक अमाइन्स आहेत त्यांच्या बाबतीमध्ये असणारी इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन. मग पहिली आहे ब्रोमिनेशन. So aniline on treatment with bromine water it produces that aniline on treatment with bromine water it produces 2,4,6 tribromoaniline, that is white colored PPT. आपल्याला जर हे ब्रोमिनेशन कमी प्रमाणामध्ये घडवायचं असेल किंवा कंट्रोल्ड ब्रोमिनेशन घडवायचं असेल तर तो जो NH2 ग्रुप आहे तो प्रोटेक्ट करायचा आहे. सो NH2 ग्रुप इज सबस्टिट्यूटेड बाय असाइल ग्रुप. असाइल ग्रुप त्या ठिकाणी सबस्टिट्यूट करा. असाइल ग्रुप सबस्टिट्यूट केल्यामुळं ते जे काही फर्दर ब्रोमिनेशन आहे ते त्या ठिकाणी सप्रेस होईल. थोडक्यात हा जो काही असाइल ग्रुप असणार आहे दॅट इज अ डीऍक्टिव्हेटिंग ग्रुप. दॅट असाइल ग्रुप इज डीऍक्टिव्हेटिंग अँड विच सप्रेसेस द फर्दर ब्रोमिनेशन अँड इट ब्रिंग आउट फॉर्मेशन ऑफ ओनली मोनोब्रोमो डेरिव्हेटिव्ह. फक्त मोनोब्रोमो डेरिव्हेटिव्ह तयार होईल. लक्षात घ्या, पहिली टेस्ट सांगते aniline on treatment with bromine water it produces 2,4,6 tribromo derivative. तर मिळणारा जो प्रॉडक्ट आहे तो पॉलीब्रोमो डेरिव्हेटिव्ह तुम्हाला मिळतोय. हा पॉलीब्रोमो डेरिव्हेटिव्ह जर तुम्हाला अवॉइड करायचा असेल तर हा NH2 ग्रुप आहे तो प्रोटेक्ट करायचा आहे. इट इज सबस्टिट्यूटेड बाय असाइल ग्रुप अँड देन ब्रिंग आउट ब्रोमिनेशन इन प्रेझेन्स ऑफ ऍसिडिक ऍसिड टू गेट मोनोब्रोमो डेरिव्हेटिव्ह विच ऑन फर्दर ऍसिडिफिकेशन वी गॉट 4-ब्रोमो aniline. तर ॲनिलिनचं रूपांतर 4-ब्रोमो aniline किंवा मोनोब्रोमो डेरिव्हेटिव्ह मध्ये करायचं असेल तर हा NH2 ग्रुप प्रोटेक्ट आपण करू शकतोय. त्याच्यानंतर पुढची रिएक्शन आहे नायट्रेशनची. दिस ॲनिलिन ऑन ट्रीटमेंट विथ नायट्रेटिंग मिक्सचर
that is a mixture of nitric acid and concentrated H2SO4 at 288 Kelvin. It produces, that is para-nitroaniline, meta-nitroaniline and ortho-nitroaniline. This para product is major one, to some extent meta product and very less extent ortho product. इथं मेटा प्रोडक्ट त्या ठिकाणी तयार झालाय, जो काही NO2 ग्रुप आहे, NO2 ग्रुप जो काही असेल तो NH2 ग्रुप जरी इलेक्ट्रॉन रिलीजिंग असला तर NO2 ग्रुप जो आहे तो मेटा पोझिशनला अटॅच होतोय अँड इट इज नायट्रो ग्रुप इज मेटा डायरेक्टिंग. नायट्रो ग्रुप हा मेटा डायरेक्टिंग आहे, त्यामुळे इथं पॅरा प्रोडक्ट आपल्याला मेजर मिळणार आहे, काही अंशी म्हणजे 47% एवढा मेटा प्रोडक्ट मिळणार आहे आणि अगदी कमी ऑर्थो या ठिकाणी प्रोडक्ट आपल्याला मिळणार आहे. तर या पद्धतीनं हे नायट्रेशन आपल्याला सांगता येईल. अगेन सल्फोनेशन, दॅट aniline on treatment with concentrated sulfuric acid, it first produce anilinium hydrogen sulfate, which on heating at about 453 to 473 Kelvin, it produces sulfonyllic acid, and that sulfonyllic acid which form zwitter ion. आपण प्रोटीन मॉलिक्यूल मध्ये जे अल्फा अमिनो ऍसिड आहे त्या अल्फा अमिनो ऍसिडचं झ्विटर आयन स्ट्रक्चर बघितलंय. झ्विटर आयन डायपोलर स्ट्रक्चर. लाइकवाइज this sulfonyllic acid also shows zwitter ion structure. तर या पद्धतीनं हे sulfonyllic acid आणि त्याचे हे zwitter ion dipolar structure. Aniline does not undergo Friedel-Crafts reaction. लक्षात घ्या, आपण ज्या वेळी इलेक्ट्रोफिलिक सबस्टिट्यूशन रिएक्शन स्टडी करतो त्याच्यामध्ये Friedel-Crafts रिएक्शन असतेच. aniline मात्र हे Friedel-Crafts रिएक्शन दाखवणार नाही ड्यू टू फॉर्मेशन ऑफ anilinium chloride, the Lewis acid which is used as a catalyst. जे Lewis acid catalyst म्हणून आपण वापरतोय and that produces anilinium ion. Due to this, nitrogen of aniline acquire positive charge and hence acts as strong deactivating group. तो strong deactivating group म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे. तर लक्षात घ्या, anilinium ion that is strong deactivating group and because of that strong deactivating group म्हणून काम करत असल्या कारणानं इथं Friedel-Crafts रिएक्शन दिसून येणार नाही. शिवाय मगाशी आपण जे मेटा प्रोडक्ट हाही पॅराच्या जवळपास इक्विव्हॅलंट आहे. पॅरा प्रोडक्ट 51% आहे तर मेटा प्रोडक्ट 47% आहे. याच्या पाठीमागचे रिझनिंग आपल्याला हेच देता येईल की ॲनिलिनियम आयन जो आहे तो डिॲक्टिव्हेटिंग ग्रुप आहे आणि मेटा डायरेक्टिंग आहे. नेक्स्ट वन इज दॅट अँड द लास्ट टॉपिक ऑफ दिस चॅप्टर इज दॅट डायझोनियम सॉल्ट. This diazonium salt have general formula Rn2 plus X. Rn2 plus X या पद्धतीने रिप्रेझेंट केले जातील, where R is any alkyl or aryl group. अल्काइल ग्रुप असेल किंवा अराइल ग्रुप असेल, जनरली तो अराइल ग्रुप असणार आहे. X is halide group. It may be chloride, bromide, iodide, or instead of these, that X may be HSO4, hydrogen sulfate, BF4, etc. आता हा जो काही डायझोनियम सॉल्ट आहे, अरिल डायझोनियम सॉल्ट आहे, त्याचे जनरल रिप्रेझेंटेशन आपल्याला या पद्धतीने देता येईल की आर म्हणजे कुठलाही अरिल ग्रुप असेल N2 प्लस एक्स, मग याच्यामध्ये डायझोनियम आयन जो आहे Rn2 जो प्लस आयन आहे त्याचं जे स्ट्रक्चर आहे ते आपल्याला या पद्धतीने रेझोनन्स स्ट्रक्चर दाखवता येईल. नाउ मेथड्स फॉर द प्रिपरेशन ऑफ डायझोनियम सॉल्ट. आता हा डायझोनियम सॉल्ट कसा तयार केला जाईल तर जस्ट मागाशी आपण बघितलंय रिएक्शन विथ नायट्रस ऍसिड, त्याच्यामध्ये दॅट aromatic amine जर aniline treated with sodium nitrite and concentrated HCl at a very low temperature, that is about 273 to 278 Kelvin, then it gives benzene diazonium chloride salt. तर या पद्धतीने डायझोनियम सॉल्ट तयार केला जातोय. एक लक्षात ठेवायचे आहे, हा डायझोनियम सॉल्ट at lower temperature is stable, but as temperature increases its stability decreases. Physical properties of this diazonium salt. This benzene diazonium chloride is colorless crystalline solid. हा colorless आहे, crystalline solid फॉर्म मध्ये आपल्याला दिसून येईल. It is radially soluble in water. पाण्यामध्ये सहज विरघळला जातोय and it is stable in cold condition ला स्टेबल असणार आहे, but react with water when warm. पाण्याबरोबर ती जेव्हा आपण तापवल्यानंतर तो रिएक्ट होणार आहे. आणि मागाशी आपण रिएक्शन बघितली, बेन्झीन डायझोनियम क्लोराइड हा जर पाण्याबरोबर ती बॉईल केला तर त्याचा हायड्रोलिसिस होणार आहे आणि करस्पॉन्डिंग
करस्पॉन्डिंग फेनॉल तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे. लक्षात आलंय? तर या पद्धतीनं हॉट वॉटर बरोबर तो रिॲक्ट होणार आहे, मात्र कोल्ड वॉटर मध्ये तो स्टेबल असणार आहे. इट डिकम्पोज इझिली इन ड्राय स्टेट. हा ड्राय स्टेट मध्ये सहज डिकम्पोज होणार आहे ऍज इट इज हायली अनस्टेबल वन. सो बेन्झीन डायझोनियम फ्लोरोबोरेट इज वॉटर इनसोल्युबल अँड स्टेबल ॲट रूम टेम्परेचर. हा जो काही बेन्झीन डायझोनियम फ्लोरोबोरेट आहे, म्हणजे एक्सच्या ऐवजी BF4 जर हा आयन तुम्ही सबस्टिट्यूट केला असेल तर तो बेन्झीन डायझोनियम फ्लोरोबोरेट असणार आहे. हा पाण्यामध्ये इनसोल्युबल असेल अँड इट इज स्टेबल ऍट रूम टेम्परेचर. रूम टेम्परेचरलाही त्याची स्टॅबिलिटी जास्त असणार आहे. नेक्स्ट वन इज दॅट केमिकल रिॲक्शन और केमिकल प्रॉपर्टी. मग त्याच्यामध्ये पहिली केमिकल प्रॉपर्टीचा प्रकार आपण बघणार आहे रिॲक्शन इन्व्हॉल्विंग डिस्प्लेसमेंट ऑफ नायट्रोजन. हा जो काही बेन्झीन डायझोनियम क्लोराईड आहे त्याच्यामधला नायट्रोजन डिस्प्लेसमेंटच्या जे रिॲक्शन आहेत, मग त्याच्यामध्ये पहिली रिॲक्शन आहे सँडमेअर्स रिॲक्शन. मग याच्यामध्ये दॅट दिस अरिल किंवा बेन्झीन डायझोनियम हलाइड ऑन ट्रीटमेंट विथ क्युप्रस क्लोराइड in presence of HCl or cuprous bromide in presence of HBr or cuprous cyanide in presence of potassium cyanide, it produces that is chlorobenzene or bromobenzene or cyanobenzene and displacement of nitrogen takes place. So this reaction is referred as Sandmeier's reaction, that is in which displacement of the nitrogen takes place from this benzene diazonium chloride. Second one is that Gattermann reaction. गॅटरमन रिॲक्शन सुद्धा सँडमेअर प्रमाणच आहे, फक्त तिथं रिएजंट बदलले गेलेले आहेत. जो काही बेन्झीन डायझोनियम सॉल्ट आहे दॅट इज ट्रीटेड विथ कॉपर इन प्रेझेन्स ऑफ HCl और कॉपर इन प्रेझेन्स ऑफ HBr, इट गिव्स क्लोरोबेन्झीन और ब्रोमोबेन्झीन अँड डिस्प्लेसमेंट ऑफ नायट्रोजन टेक्स प्लेस. आता सगळ्यात महत्वाची बाजू ऍज कम्पेअर टू सँडमेअर रिॲक्शन अँड गॅटरमन रिॲक्शन, the yield in Sandmeyer reaction is found to be better than Gattermann reaction. जे काही प्रॉडक्ट yield असणार आहे तो प्रॉडक्ट yield Sandmeyer रिॲक्शन मध्ये तुम्हाला जास्त मिळणार ऍज कम्पेअर टू द गॅटरमन रिॲक्शन. त्याच्यानंतर दुसरा प्रकार आहे रिॲक्शनचा रिप्लेसमेंट बाय आयोडाइड आयन. तो जो काही इथं आपण जो एक्स आहे तो एक्स आपण क्लोरीन ब्रोमीन किंवा सायनाइडने रिप्लेस केलाय. रिप्लेसमेंट बाय आयोडाइड आयन. So this benzene diazonium chloride on treatment with potassium, it gives iodobenzene, potassium chloride and nitrogen. Then replacement by fluoride ion. जर fluoride ion त्या ठिकाणी सबस्टिट्यूट करत असेल, so this benzene diazonium chloride on treatment with fluoroboric acid, it produces benzene diazonium fluoroborate, which on heating undergoes decomposition to produce fluorobenzene, BF3 and nitrogen. तर क्लोरोबेन्झीन, ब्रोमोबेन्झीन, आयोडोबेन्झीन, सायनोबेन्झीन, फ्लोरोबेन्झीन हे पदार्थ तयार करण्यासाठी या पद्धतीच्या या सगळ्या रिॲक्शनचा आपल्याला वापर करता येईल. नेक्स्ट विच रिप्लेसमेंट बाय हायड्रोजन. जर आपण हा N2Cl जर काढला आणि त्या ठिकाणी हायड्रोजन जर सबस्टिट्यूट केला तर मिळणारा कंपाऊंड हा एरोमॅटिक हायड्रोकार्बन आपल्याला इथे मिळेल. सो बेन्झीन डायझोनियम क्लोराइड ऑन ट्रीटमेंट विथ H3PO2 that hypophosphoric acid, hypophosphorus acid and or ethyl alcohol, then it produces आपल्याला जो पदार्थ मिळणार आहे तो aromatic compound that is benzene इथे मिळणार आहे. So this benzene diazonium chloride on treatment with H3PO2 or ethyl alcohol, it produces benzene and nitrogen gas get releases out. Again replacement by hydroxyl group. जर हा बेन्झीन डायझोनियम क्लोराइड on boiling with water, it produces corresponding phenol. तुम्हाला तो फेनॉल त्या ठिकाणी मिळणार आहे, नायट्रोजन गॅस बाहेर टाकला जाईल. अगेन रिप्लेसमेंट बाय नायट्रो ग्रुप. नायट्रो ग्रुपच्या साहाय्याने आपण रिप्लेसमेंट करू शकतो. मग त्याच्यामध्ये हा बेन्झीन डायझोनियम क्लोराइड इज फर्स्ट ट्रीटेड विथ फ्लोरोबोरिक ऍसिड. वी गॉट बेन्झीन डायझोनियम फ्लोरोबोरेट हा सॉल्ट मिळेल, विच ऑन ट्रीटमेंट विथ सोडियम नायट्राइड. सोडियम नायट्राइड बरोबर ती ट्रीट करा इन प्रेझेन्स ऑफ कॉपर, इट प्रोड्युसेस नायट्रोबेन्झीन. तर या पद्धतीनं ज्या काही N2Cl जो ग्रुप आहे तो आपण रिप्लेस केलाय वेगवेगळ्या ग्रुपनी. नाउ सेकंड टाइप ऑफ द रिएक्शन, दॅट रिएक्शन इन्व्हॉल्विंग रिटेन्शन ऑफ डायझो ग्रुप. तो डायझो ग्रुप आहे तो तसाच राहणार आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. अशा ज्या रिएक्शन आहेत त्या रिएक्शनला डायझो कपलिंग रिएक्शन असं म्हटलं जातं.
सो बेन्झीन डायझोनियम क्लोराईड ऑन ट्रीटमेंट विथ फेनॉल, जर बेन्झीन डायझोनियम क्लोराईडची रिएक्शन फेनॉल बरोबरती केली तर याच्यामधून आपल्याला जो मिळणारा जो पदार्थ आहे तो ऑरेंज डाय या ठिकाणी मिळेल. आणि तो जो काही ऑरेंज डाय असेल दॅट इज पॅरा हायड्रॉक्झी अझोबेन्झीन, याच्यामध्ये एन डबल बॉन्ड एन हा अझो ग्रुप त्या ठिकाणी असेल आणि या कंपाऊंडला अझो डाय असं म्हटलं जातं. फेनॉल बरोबरती ऑरेंज कलरचा डाय या ठिकाणी तयार होणार आहे. सो बेन्झीन डायझोनियम क्लोराईड ऑन ट्रीटमेंट विथ एनिलीन इन ऍसिडिक मीडियम इट प्रोड्युसेस पॅरा अमिनो अझोबेन्झीन दॅट हॅव येलो कलर्ड डाय. हा येलो कलरचा डाय असणार आहे. तर दोन प्रकारचे अझो डाय तयार केले जातील. फेनॉल बरोबरती ऑरेंज कलरचा डाय तर अॅनिलीन बरोबरती येलो कलरचा डाय या पद्धतीने तयार होईल. आणि दोन्ही रिएक्शन मध्ये जो डाय जो ग्रुप आहे तो तसाच राहणार आहे. म्हणून याला म्हटलं जातं रिएक्शन इन्व्हॉल्विंग रिटेन्शन ऑफ डायझो ग्रुप और दीज रिएक्शन आर ऑल्सो रेफर्ड ॲज अझो कपलिंग रिएक्शन. यांना अझो कपलिंग रिएक्शन सुद्धा म्हटलं जाईल. अगेन इम्पॉर्टन्स ऑफ द डायझोनियम सॉल्ट इन द सिंथेसिस ऑफ एरोमॅटिक कंपाऊंड. एरोमॅटिक कंपाऊंडच्या सिंथेसिस मध्ये आपण या डायझोनियम सॉल्टचा वापर केलाय. जस्ट याच्या अगोदर आपण बघितलं वेगवेगळ्या रिएक्शन मध्ये आपण जो N2Cl आहे तो रिप्लेस केलाय बाय फ्लोराइड, क्लोराइड, ब्रोमाइड, आयोडाइड, सायनाइड, हायड्रॉक्साइड और NO2 ग्रुप. तर या पद्धतीनं आपण वेगवेगळे एरोमॅटिक कंपाऊंड तयार करण्यासाठी या डायझोनियम सॉल्टचा वापर करू शकतोय. शिवाय हे जे डायझोनियम सॉल्ट आहे दॅट इज युज्ड फॉर द प्रिपरेशन ऑफ सम अझो डाईज. अझो प्रोडक्ट आपल्याला तयार करता येतील. अझो डाईज तयार करण्यासाठी ऑर्गॅनिक डाय तयार करत असताना या बेन्झीन डायझोनियम सॉल्टचा वापर केला जाईल. ओके, थँक्यू व्हेरी मच. That's all about the chapter amines. Have a good day.